आजच्या दिवसाचा कसा जुगाड करतालय काय कळना. भागला तरी बघते जाऊन दातीक लागता झाल्या. ओ घरा भागल्या. ओ भागल्या. कोण असा काय घरात? काय रे कोण रहिलो दिसता पकवलो. ये दार उघडा दा ये. काय ह्याचा आणि आज सकाळी जाय झाला. सकाळी 10,000 झाला होतो. ये बाबा ये. काय म्हणतं आज सकाळी झाडेकडे बस चाय पाणी काय घेता. काय नाही कसो जिल्हा आपलं. पाऊस काय तयारी करता आपली. मिरगाई लागी आता ना. म्हटला जाऊया चौकशी एक म्हणाल आपलं इल्लो फिरत फिरत असो. तर जरा काय पावसान सुरुवात करूच्या आधी चढवणीच्या माशांची जरा सोय करून होई. भावकेन तशी काय 4 खुणींची तयारी केलेली असा. नानाकडे सांगलो 2 बारीक माराची काना. आणि त्या टायमार हय काय नको ना. त्यात जरा गडबडीत होतं. इतक्यात तुझा आवाज इलो बाहेरसून. म्हटला बघूया काय करता येता म्हणून प्रसाद घातलो. या बघ बाबा मी या तुमका आधीच सांगतोय. माका काय तुमच्या या वर्षात चढवणीचे मळे चढवणीचे मासे माका तुमचा काहीच नको. खाल्ले तितके पुरे झाले. कारण दर वर्षा चढवणीच्या नावान माझ्याकडसून आज 10 दे 20 दे 50 दे करून माझे तुम्ही जबरदस्त लूट करतात. आणि हाडून काय देतात ही 4 चिंगळा अनाग्रे होईते. तुमका मग इमालाक पैसे देऊ आहे. तुम्ही पाण्यात भिजल्यात की तुमका लागतात थंडी. त्या थंडीची सोय करू आहे. आणि त्या 4 चिंगळा लागान कोणी सांगले ते इतके खटपट करू. त्यापेक्षा मी या गिरीकडून 100च्या एकच घेऊन खाईन. पण तुमच्या माकड्यांचा मळीये बिळीये काय नको. ते आणि जर त्या मळ्यांचा बी अडे काय घेऊ दिला असेल तर ते बाबा वाटेक लाग. आधीच सांगताय मी. कोणी रे सांगला राण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसालो. त्याच्या पतंगाची दरी तिनं तोडली कशी नशिबान थट्टा आज मांडली.